नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे शेव। त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण बघूया। 1 किलो बेसन घेतलं, 1 मोठा बाउल तेल घेतलं, 1 मोठा चमचा जिरेपूड घेतली, 1 मोठा चमचा तिखट घेतलं, 1 मोठा चमचा मीठ घेतलं आणि हे सगळं साहित्य मी पिठाच्या चाळणीने चाळून घेतलेलं आहे। चला आपण आता कृतीला सुरुवात करूया। एका ताटामध्ये मी बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये तिखट टाकणार, जिरेपूड टाकणार, मीठ टाकणार, हे चांगलं मिक्स करून घेणार आणि आता मोहन टाकणार। मोहन हे कच्चंच टाकायचं। शेवाचं पीठ हे जास्त घट्टही नाही भिजवायचं आणि जास्त सैलही नाही करायचं। घट्ट झालं तर शेव पडायला त्रास होते आणि सैल झालं तर गुठळ्या पडतात। मीडियम ठेवायचं। थोडं थोडं पाणी घालत असं भिजवायचं। चला आपण शेव बनवण्याच्या कृतीला सुरुवात करूया। हा साचा घेतला, त्याच्यामध्ये असा गोळा करून टाकणार। तेल मी आधीच तापायला ठेवलं होतं, कडकडीत तापू द्यायचं तेल।
आतापर्यंत आपण जाडे शेव केले, आता आपण बारीक शेव करूया। आज मी शेव बनवण्याची रेसिपी तयार केलेली आहे। ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। बेल बटन दाबायला विसरू नका।